नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे। राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा संपलेला आहे। अधिवेशनाची सुरुवात ही 21 जुलै रोजी झालेली होती आणि त्याच दिवशी दैनिक गोमंतकवरती एक वृत्त प्रसिद्ध झालेलं होतं की राज्य सरकार हे उच्च न्यायालयाच्या एका निवाड्याचा आधार घेऊन राज्यातल्या ग्रामीण भागातले रस्ते हे 15 मीटर आणि 25 मीटर अशा पद्धतीने रुंद करण्याच्या प्रयत्नात आहे। अशा पद्धतीचं ते वृत्त त्या दिवशी प्रसिद्ध झाल्यानंतर विरोधी पक्षनेते युरी आलेमाव असतील, आमदार विजय सरदेसाई असतील, व्हेंजी विहेगस असतील, विरेश बोरकर असतील, या विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांनी या वृत्ताचा आधार घेऊन राज्य सरकारला अक्षरशः त्यावेळेला धारेवर धरलेलं होतं विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी। त्याच्यानंतर तो आठवडा संपला, अनेक महत्त्वाचे विषय त्यावेळेला चर्चेला आले। अधिवेशनाचा दुसरा आठवडा सुरू झाला आणि गेल्या सोमवारी सुद्धा पहिल्यांदा विषय आला तो दैनिक गोमंतकमध्ये त्याच दिवशी प्रसिद्ध झालेल्या वृत्ताचा। ते वृत्त होतं राज्यातल्या कोळसा वाहतुकी संदर्भात, ग्रीन सेस संदर्भात। राज्यामध्ये कोळसा हाताळणी करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत किंवा पेट्रोलियम पदार्थांची वाहतूक करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना 2013 पासून राज्य सरकारला हरित कर द्यावा लागतो त्या बदल्यात। पण जवळपास 26 कंपन्यांनी राज्य सरकारचा 176 कोटींचा महसूल हा बुडवलेला आहे किंवा तो थकीत ठेवलेला आहे आणि त्या संदर्भातले खटले हे उच्च न्यायालयात असतील, सर्वोच्च न्यायालयामध्ये असतील, ते सुरू आहेत। पण राज्य सरकारला तो कर जमा करण्यात किंवा तो मिळवण्यात आतापर्यंत यश आलेलं नाही, अशा पद्धतीचं वृत्त गेल्या सोमवारी गोमंतकनं प्रसिद्ध केलेलं होतं। दुसऱ्या आठवड्याचा पहिल्या दिवशी सुद्धा विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी विधानसभा सभागृहामध्ये गोमंतक झळकावत या वृत्ताचा दाखला दिला आणि राज्य सरकार या कंपन्यांच्याकडून तो कर वसूल का करत नाही किंवा या कंपन्यांनी तो कर थकीत का ठेवलेला आहे असे आक्रमक होऊन प्रश्न विचारले। या प्रश्नावरून थोडासा गोंधळ झाला विधानसभेमध्ये आणि युरी आलेमाव यांनी एक क्लिअर केलेलं होतं की यामध्ये अदानी असेल, जिंदाल असेल किंवा झुआरी असेल, अशा मोठमोठ्या कंपन्यांनी राज्य सरकारचा हा ग्रीन सेस थकवलेला आहे। राज्य सरकारचा या कंपन्यांवर आशीर्वाद आहे किंवा वरदहस्त आहे आणि राज्य सरकार जाणीवपूर्वक या कंपन्यांच्याकडून हा ग्रीन सेस वसूल करत नाही, अशा पद्धतीचा त्यांचा दावा होता। त्याच्यानंतर या विषयावरून आठवड्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी घमासान झालेलं होतं। नेमका हाच विषय शेवटच्या दिवशी शुक्रवारी सुद्धा युरी आलेमाव यांनी उपस्थित केलेला होता। त्यावेळेला मात्र त्यांचा दावा थोडासा वेगळा होता। ते सांगत होते, म्हणजे त्यांचा एक दावा होता की या कंपन्यांना राज्यामध्ये कोळशाची हाताळणी करण्यासाठी जी एक मर्यादा घालून दिलेली आहे ती मर्यादा या कंपन्यांनी ओलांडलेली आहे, अशा पद्धतीचा दावा युरी आलेमाव करत होते। परंतु मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत विरोधकांचा हा दावा मान्य करण्यासाठी अजिबात तयार नव्हते। मुख्यमंत्री सभागृहामध्ये सांगत होते की या कंपन्यांनी कोळशाच्या हाताळणीमध्ये वाढ केलेली नाही, पण विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं की साधारण 2013 मध्ये युरी आलेमाव यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं की सुरुवातीला अदानींच्या JSW या कंपनीला सुरुवातीला 5 मिलियन टन इतक्या कोळशाची हाताळणी करण्याची परमिशन दिलेली होती, परवाने दिलेले होते। पण अवघ्या 2 ते 3 वर्षात या कंपनीनं जवळपास 10 दशलक्ष टन 10 मिलियन टन कोळशाची राज्यामध्ये हाताळणी केलेली आहे। JSW प्रमाणेच इतर कंपन्यांनी सुद्धा कोळशाच्या हाताळणीत मोठ्या पद्धतीने वाढ केलेली आहे, असा दावा ते करत होते, मुख्यमंत्र्यांना टार्गेट करत होते। याच्यावरून मुख्यमंत्री आणि युरी आलेमाव यांच्यामध्ये घमासान सुरू असताना मध्येच पर्यावरण मंत्री अलेक्स सिकेरा उभे राहिले आणि त्यांनी क्लिअर केलं की राज्यामध्ये ज्या कंपन्या आहेत कोळसा हाताळणी करणाऱ्या त्या कंपन्यांनी कोळशाच्या हाताळणीमध्ये वाढ केलेली आहे, त्याचं मर्यादेचं उल्लंघन केलेलं आहे आणि या संदर्भातली फाईल ही ॲडव्होकेट जनरलांच्याकडे आहे, असं म्हटल्याच्या नंतर युरी आलेमाव यांच्यासह सगळे विरोधक आक्रमक झाले आणि सभापतींसमोरच्या गॅलरीत जाऊन त्यांनी हंगामा करण्यास सुरुवात केली, घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली। राज्यामध्ये आम्हाला कोळसा नको अशा पद्धतीची नारेबाजी त्यांनी सुरू केली। त्यामुळे सभापतींना शेवटच्या दिवशी पहिल्या सत्रामध्ये 10 मिनिटाचं कामकाज हे स्थगित ठेवावं लागलेलं होतं। आता हा पहिल्या दिवसाचा आणि शेवटच्या दिवसाचा विषय झाला। याच्यामध्ये
या अधिवेशनामध्ये अगदी सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत राज्यातले वेगवेगळे विषय हे सभागृहामध्ये प्रश्नोत्तराच्या माध्यमातून असतील किंवा शून्य प्रहराच्या माध्यमातून असतील, लक्षवेधी सूचनांच्या माध्यमातून असेल किंवा डिमांडवरच्या चर्चेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या आमदारांनी आपापल्या मतदारसंघातले असतील किंवा राज्यातले असतील वेगवेगळे विषय या मधल्या 5 दिवसांच्या काळामध्ये सभागृहात उपस्थित केलेले होते। विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी पहिल्या दिवशी राज्यातला एक महत्त्वाचा विषय उपस्थित केलेला होता। तो विषय होता कमांड एरियाचा। त्यांचा दावा असा होता की कमांड एरियामध्ये म्हणजे राज्यातली शेती जर टिकवायची असेल, जलसिंचन जर टिकवायचं असेल, शेतीला प्राधान्य द्यायचं असेल, प्रोत्साहन द्यायचं असेल तर राज्यातला कमांड एरिया टिकवणं किंवा तिथं शेती होणं हे महत्त्वाचं आहे। पण असं असताना सुद्धा धारगडमधला जो कमांड एरिया आहे त्या कमांड एरियातली जवळपास 3 लाख चौरस मीटर जमीन ही राज्य सरकारनं वेगळ्या कारणासाठी किंवा डेल्टा कंपनीच्या कॅसिनोला तिथं येण्यासाठी, तो कॅसिनो तिथं आणण्यासाठी राज्य सरकारनं त्या जमिनीला ती जमीन कन्वर्ट केलेली आहे किंवा ती जमीन IPBनं मंजूर केलेली आहे कन्वर्ट करण्यासाठी, अशा पद्धतीचा आरोप हा युरी आलेमाव यांनी केलेला होता। त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरती एक गोष्ट क्लिअर केली की धारगडच्या बाजूला हे मोपा विमानतळ आहे आणि मोपा विमानतळाचा परिसर, त्या परिसराचा विकास साधणं हे राज्य सरकारचं ध्येय होतं। आणि ज्यावेळेला डेल्टाने त्यांच्याकडे या जमिनीची मागणी केलेली होती किंवा ही जमीन रूपांतर करण्यासाठी जी मागणी केलेली होती त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं होतं की या जमिनीवरती आम्ही हॉस्पिटॅलिटी प्रकल्प आणणार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला ही जमीन पाहिजे, म्हणून IPBनं गुंतवणूक प्रोत्साहन मंडळानं ही जमीन कन्वर्ट करण्यास मंजुरी दिलेली होती, अशा पद्धतीचा दावा मुख्यमंत्र्यांनी केला। पण तरीसुद्धा युरी आलेमाव त्यांच्या गोष्टीवरती ऐकायला तयार नव्हते। त्यांचा दावा मुख्यमंत्री जे सांगत होते ते ऐकायला तयार नव्हते। या विषयावरून सुद्धा सभागृहामध्ये वादंग तयार झालेलं होतं। त्याच्यानंतर सभागृहामध्ये दुसरा एक विषय महत्त्वाचा आणला, तो सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत संकल्प अमोनकर यांनी। राज्यातले जे तरुण वेगवेगळ्या देशांच्या मध्ये जाऊन नोकरी करू इच्छितात अशा युवकांना हेरून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळून राज्यामध्ये ज्या बोगस एजन्सी आहेत किंवा एजंट आहेत ते एजंट अशा युवतींच्याकडनं लाखो रुपये उधळतात आणि त्यांना परदेशात म्हणजे व्हिसा काढून देतात, पण परदेशामध्ये ते त्यांना पाठवत नाहीत, त्यांना नोकरी मिळवून देत नाहीत। अशा पद्धतीचा एक विषय संकल्प अमोनकर यांनी आणला आणि अशा खाजगी ज्या बोगस एजन्सी आहेत किंवा एजंट आहेत त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करण्याची मागणी श्री संकल्प अमोनकर यांनी केलेली होती। त्यावेळेला आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे मुरगाव मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं 38 तरुणांची फसवणूक झालेली आहे हे सांगत असताना त्यांनी एका युवकाला अमेरिकेत पाठवतो म्हणून त्याची कशा पद्धतीने हेळसांड करण्यात आली, तो तिथं कशा पद्धतीने 9 महिने अटकेत होता याचं सगळं विश्लेषण अगदी भावनिक होऊन संकल्प अमोनकर यांनी सभागृहात केलेलं होतं। आणि नंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांना हमी देत असताना ज्या 38 तरुणांना ज्या एजन्सीनी लुटलेलं आहे, ज्या एजंटांनी लुटलेलं आहे त्यांची यादी मागवलेली होती। संकल्प अमोनकरांनी ही सगळी यादी ही मुख्यमंत्र्यांना त्यावेळेला सादर केली आणि परवाच सडेतोड नायक या गोमंतकवरच्या सडेतोड नायक या कार्यक्रमामध्ये बोलत असताना संकल्प अमोनकर यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडनं ती यादी घेतली आणि ज्या एजन्सी होत्या किंवा एजंट होते अशा पद्धतीचे बोगस एजंट त्यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी कारवाई करायला सुरू केलेली आहे। अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा विषय हा संकल्प अमोनकर यांनी सभागृहामध्ये आणला आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांच्याकडनं केवळ ठोस आश्वासन घेतलं नाही तर त्याची कार्यवाही सुद्धा त्यांनी करून घेतली। त्याच्यानंतर एक महत्त्वाचा विषय सभागृहामध्ये आलेला होता, तो पंढरपूरच्या वारकरी भवनाचा। राज्यातून दरवर्षी पंढरपूरच्या वारीला आषाढी असेल किंवा कार्तिकी असेल या वाऱ्यांना राज्यातून दरवर्षी हजारो विठ्ठल भक्त जात असतात, तर त्यांच्यासाठी पंढरपूरमध्ये एक विठ्ठल भवन तयार करण्याची एक शिफारस करणारं पत्र त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेलं आहे आणि त्या पत्राला मंजुरी मिळून लवकरच पंढरपूरमध्ये आपण राज्याचं वारकरी भवन स्थापन करू आणि राज्यातून जाणाऱ्या वारकऱ्यांना त्याचा तिथं लाभ मिळवून देऊ, अशा पद्धतीची एक हमी मुख्यमंत्र्यांनी तिथं दिलेली आहे। त्याच्यानंतर विधानसभेमध्ये अजून एक महत्त्वाचा विषय आलेला होता, तो राज्यात आयोजित होणाऱ्या धीरियोंचा। कारण राज्यामध्ये धीरियो आयोजित करण्यास उच्च न्यायालयानं बंदी घातलेली आहे,
पण अजूनसुद्धा अनेक भागामध्ये दक्षिण गोवा असेल किंवा उत्तर गोवा असेल या दोन्ही जिल्ह्यांच्यामध्ये छुप्या पद्धतीनं अशा पद्धतीनं धीर्योचं आयोजन केलं जातं। त्याच्यावरती मग नंतर पोलीस धाड टाकतात, त्यातले जे संशयित असतात त्यांना अटक करतात। आणि पण हा विषय राज्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे सांगणारी एक लक्षवेधी सूचना ही मांद्रेचे आमदार जित आरोलकर यांनी मांडलेली होती। आणि त्यांनी एक दावा केलेला होता की तामिळनाडू म्हणजे याच देशामध्ये जर माणसांना कुस्ती खेळता येत असेल किंवा माणसांच्या कुस्ती होत असतील तर बैलांच्या झुंजी का होऊ नयेत असा एक त्यांनी प्रश्न विचारला। आणि त्यांनी उदाहरण दिलेलं होतं ते तामिळनाडूतल्या जल्लीकट्टूचं। तामिळनाडूमध्ये जर बैलांच्या म्हणजे इथं ज्या पद्धतीनं धिरियो खेळ होतो तशाच पद्धतीनं तिथं जल्लीकट्टू हा खेळ होतो। जर तिथं बैलांच्या झुंजीला जर परवाने मिळत असतील तर गोव्यामध्ये धिरियोला परवानगी का मिळत नाही असा एक मोठा प्रश्न त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर उभा केला या लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून। आणि त्यावेळेला अगदी विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांच्यापासून विजय सरदेसाई असतील, व्हेंजी वेगस असतील, विरेश बोरकर असतील, रोडॉल्फ फर्नांडिस असतील किंवा डिलायला लोबो असतील, मायकल लोबो असतील या सगळ्या आमदारांनी जित आरोलकर यांच्या या मागणीला पाठिंबा दिला। त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवट त्याला उत्तर देत असताना सांगितलं की जर आमदारांची अशा पद्धतीनं मागणी असेल आणि आमदारांनाच जर धीर्य हवा असेल तर आपण त्या मागणीचा विचार करू अशी एक हमी मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती। पण या धीर्याच्या संदर्भात एक मोठी गोष्ट आढळून आली। जित आरोलकर ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या मगो पक्षानं आतापर्यंत धीर्योला कधीही पाठिंबा दिलेला नव्हता। हिंदू धर्माचा दाखला देऊन धीर्यो राज्यामध्ये म्हणजे धीर्यो बंदच राहणं का गरजेचं आहे, धीर्योला मान्यता का मिळू नये हे वारंवार सुधीर ढवळीकर असतील किंवा दीपक ढवळीकर असतील यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे। पण तरीसुद्धा जित आरोलकरांनी अशा पद्धतीची मागणी केल्याच्या नंतर सभागृह आणि राज्यातले म्हणजे जे मगोचे समर्थक असतील किंवा इतर पक्षाचे नेते कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य जनता असतील त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न तयार झालेला होता। ही सगळी चर्चा चालू असताना जित आरोलकर मागणी करत असताना मंत्री रोहन खंवटे यांनी त्यांना छेडण्याचा प्रयत्न केलेला होता त्यावेळेला की तुम्ही अशा पद्धतीची जी मागणी करताय ती तुम्ही तुमच्या पक्षाला विचारून करताय का। त्यावेळेला जितने सांगितलेलं होतं की मी मागणी करतोय ती माझ्या पक्षाचीच मागणी आहे। त्यावेळेला मात्र मंत्री जे आहेत किंवा मगो पक्षाचे ज्येष्ठ नेते जे आहेत सुधीर ढवळीकर ते मात्र गप्प बसून होते। नंतर अधिवेशनाचा तो दिवस संपल्याच्या नंतर रात्री मात्र मगो पक्षाचा जित आरोलकर यांच्या मागणीला पाठिंबा नाही अशा पद्धतीची भूमिका ही सुधीर ढवळीकर यांनी मांडलेली होती। त्याच्यानंतर तिसरा जिल्हा स्थापन करण्याच्या ज्या काही चर्चा सुरू आहेत किंवा जी काही प्रक्रिया सुरू आहे तो पण विषय आलेला होता। केपेचे आमदार आल्टन डिकोस्टा यांनी हा विषय उपस्थित केलेला होता आणि महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात यांना त्यांनी प्रश्न विचारलेला होता की तिसऱ्या जिल्ह्याचं मुख्यालय हे कुडचडेमध्ये स्थापन म्हणजे करण्याची चर्चा झाल्यानंतर किंवा त्या संदर्भातलं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर आमदार निलेश काब्राल जे कुडचडेचे आमदार आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन का केलं, त्यांचे आभार का मानले अशा पद्धतीचा प्रश्न हा आल्टन डिकोस्टाने महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात यांना विचारलेला होता। पण त्यावेळेला सुद्धा बाबूश मोन्सेरात यांनी तिसऱ्या जिल्ह्यासंदर्भात सरकारनं अजून कुठलीही प्रक्रिया सुरू केलेली नाही किंवा त्याचं मुख्यालय हे कुडचडेमध्ये करायचं की कुठल्या तालुक्यामध्ये करायचं याचा सुद्धा निर्णय हा सरकारनं घेतलेला नाही असं म्हणत या विषयावर पडदा टाकण्याचं काम केलं। या सगळ्यांच्या मध्ये गेल्या 5 दिवसामध्ये ज्या पुरवण्या मागण्या असतात त्या पुरवण्या मागण्यांच्यामध्ये सुरुवातीला मॉविन गुदिनो आले, त्यांच्याकडे जी खाती आहेत वाहतूक असेल, त्याच्यानंतर पंचायत असेल, उद्योग खातं असेल याच्यावरती चर्चा झाली। त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी रोहन खंवटेंच्याकडे पर्यटन आहे, त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञान आहे, प्रिंटिंग स्टेशनरी आहे त्याच्यावरती चर्चा झाली। तिसऱ्या दिवशी बाबूश मोन्सेरात यांच्याकडचं महसूल असेल, कामगार असेल किंवा विज्ञान तंत्रज्ञान असेल, कचरा व्यवस्थापन असेल या विषयांच्यावर चर्चा झाली। चौथ्या दिवशी विश्वजित राणे यांच्याकडे जी महत्त्वाची खाती आहेत त्याच्यामध्ये आरोग्य खातं आहे, TCP खातं आहे, नगर विकास खातं आहे या खात्यांच्यावर चर्चा झाली। त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी शुक्रवारी मंत्री निळकंठ हळणकर यांच्याकडे असणारं मत्स्योद्योग खातं असेल, कारखाने आणि बाष्पक खाते असेल किंवा पशुपालन आणि पशुसंवर्धन या 5 मंत्र्यांच्या खात्यांच्यावर गेल्या 5 दिवसामध्ये चर्चा झालेली आहे। आणि प्रत्येक आमदारानं या खात्याच्या अनुषंगानं आपापल्या मतदारसंघामध्ये नेमके कोणते विषय या खात्याच्या अनुषंगानं प्रलंबित आहेत ते विषय अगदी ताकदीनं मांडलेले आहेत आणि त्याच्यावरती संबंधित मंत्र्यांच्याकडनं ती उत्तर मिळवण्याचा प्रयत्न गेल्या 5 दिवसामध्ये पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून या आमदारांनी केलेला आहे। त्याच्यानंतर गेल्या 5 दिवसामध्ये म्हणजे अधिवेशनाच्या सुरुवातीपासून जो एक विषय गाजत होता की सरकारनं अगोदर सांगितलेलं होतं मुख्यमंत्र्यांनी की राज्यातली सरकारी असतील, कोमुनिदाद असतील, खाजगी असतील
किंवा सर्वे क्रमांक 1972च्या सर्वेमध्ये ज्या घरांची नोंद झालेली आहे अशी घरं असतील, अशी घरं कायदेशीर करू अशा आणि त्या संदर्भातली विधेयकं आणू असं मुख्यमंत्र्यांनी अगोदर सांगितलेलं होतं. त्या पद्धतीनं पहिलं विधेयक हे या अधिवेशनामध्ये येऊन ते संमत झालेलं आहे. जी सरकारी जमीन आहे त्या सरकारी जमिनीवरती जी घरं आहेत ती घरं 400 चौरस मीटरपर्यंतची घरं ही घरं कायदेशीर करण्याचा निर्णय हा विधेयकाच्या माध्यमातून राज्य सरकारनं घेतलेला होता आणि या विधेयकाला विधानसभेमध्ये मान्यतासुद्धा मिळालेली आहे. शुक्रवारी शेवट गोवा सार्वजनिक विद्यापीठ विधेयक हे राज्य सरकारनं सादर केलेलं आहे. आता त्याच्यावरची पुढच्या आठवड्यात चर्चा होईल. याशिवाय इतर अनेक सरकारचे असतील किंवा खाजगी असतील अनेक विधेयकं पुढच्या आठवड्यामध्ये सभागृहात येतील. त्या विधेयकांच्यावरून नेमकी सत्ताधारी आणि विरोधकांच्यामध्ये खडाजंगी होणार की विरोधक त्याला मान्यता देणार की विरोधकांची मान्यता विरोधकांचा विरोध नाकारून सरकार त्यांना मंजुरी देणार, हे सगळे विषय हे उद्यापासून सुरू होणाऱ्या शेवटच्या आठवड्यात आपल्याला बघायचेच आहेत. शेवटचा प्रश्न तो लेखी प्रश्नांचा. या आठवड्यात सुद्धा जितके प्रश्न लेखी माध्यमातून आमदारांनी विचारलेले आहेत ते प्रश्नसुद्धा आमदारांनी म्हणजेच विरोधकातले काही आमदार विजय सरदेसाई असतील, जुरिया लेमाव असतील किंवा व्हेंझी वेगस असतील, वीरेश बोरकर असतील या विरोधी आमदारांनी अगदी राज्याचे प्रश्न किंवा राज्याच्या अनुषंगानं राज्य सरकारला प्रश्न विचारून त्याची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न केला. पण सत्ताधारी जे आमदार आहेत त्या आमदारांनी मात्र लेखी प्रश्नांच्यामध्ये फक्त आपल्या मतदारसंघाला प्राधान्य दिलेलं आहे. आपल्या मतदारसंघातले जे प्रलंबित विषय आहेत त्या प्रलंबित विषयांच्या संदर्भात सरकारची काय भूमिका आहे, ते विषय कुठपर्यंत आलेले आहेत, ते कधीपर्यंत सुटू शकतील याची उत्तरं ही सत्ताधारी आमदारांनी लेखी प्रश्नांच्या माध्यमातून घेतलेली आहे. 2 आठवडे झालेले आहेत. उद्यापासून अगदी शेवटचा आठवडा सुरू होतोय. 8 तारखेला अधिवेशन संपणार. आतापर्यंत जे दिसून आलं विधानसभेमध्ये ते विरोधक हे 10 दिवसामध्ये सत्ताधाऱ्यांच्यावरती नेहमी वरचढ ठरलेले दिसलेले आहेत. शेवटच्या आठवड्यात आता बघूयात शेवटचा आठवडा विरोधक गाजवणार की सत्ताधारी गाजवणार. पुन्हा भेटू याच वेळेला पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.